बाप्पा बजरंग बली की. ही मोठी बाल्कनी बाप रे. आणि स्मेल एवढा भारी येतात डाळी बिळीचं तर एक नंबर अगदी. पनीर टिक्का मसाला, हा. जिरा राईस, दाल, बटाट्याची भाजी, गोडी, सॅलड, लोणचा. साखरी टोलली या लोकांनी. साखरी तुटली. पोहायला जायचं पोहायला. काय करतास, मासे भाजतास काय? पनीर मासे असतं तर अजून मजा येईल असते. पनीर अजून शिजला नाही, आताच टाकलेला. पनीर भाज. शाबाश. व्हेज बिर्याणी आहे आणि त्याच्याबरोबर हे पनीर टिक्का, रायता आणि पुदिना चटणी. रवी काय म्हणता बघ, 3-4 दिवस रवी आहे. नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत असा स्वीट फॅमिलीच्या नवीन एका व्हिडिओत. तर मंडळी आम्ही सर्व लय खुश आहोत कारण आज आम्ही जात आहोत लोणावळ्या आणि तो पण 6 BHK विला. आणि आम्ही नाही, रोज आम्हीच जातो त्यामुळे एवढे एक्साइटेड नसतो. आज आमच्या बिल्डिंग मधले आम्ही सर्व मिळून आम्ही म्हणजे टोटल 5 फॅमिली आहे. म्हणजे आमच्या बिल्डिंग मधले 5 फॅमिली मिळून आम्ही 6 BHK विलामध्ये जातो. आणि आमचा जो ड्रायव्हर, आम्ही इकडनं गाडी केलं, तो हॉर्न वाजवतो गाडीवाला येवा म्हणता. तर आम्ही ऐसून जो टेम्पो ट्रॅव्हलर केलं तर त्याच्या ड्रायव्हरासाठी एक रूम ठेवलो आम्ही, कारण आम्ही 5च फॅमिली आहे. एक उरलो तो आम्ही ड्रायव्हराक देणार, म्हणजे ड्रायव्हरचे पण किती लाड आमच्या. तर म्हणजे आम्ही आता लोणावळ्यात जाऊन निघतो, आता वेळ काढत नाही. त्या 6 BHK विल्लाचो काय डिटेल असतील ते आम्ही डिस्क्रिप्शनमध्ये देऊ किंवा स्क्रीनवरती नंबर वगैरे देऊ, म्हणजे तुमका पण काही जाऊचं असला तर तुम्ही पण असा ट्रिपला जाऊ शकतो. तर सलीला जायाचं सलीला. चला लेट्स गो गाईज. आमच्या बिल्डिंग मधले सर्व आता मंडळी इलेली आहेत आणि आमची टेम्पो ट्रॅव्हलर पण इलो. तर आम्ही आता जातो. हो बघा, हे टेम्पो ट्रॅव्हलर आहे. आता आम्ही जातो म्हणजे आता आम्ही सर्व गाडीत बसून घेतो आणि लोणावळ्यासाठी रवाना होतो. लेट्स गो गाईज. तर म्हणजे फायनली आमची टेम्पो ट्रॅव्हलर निघाली आहे लोणावळ्यासाठी. गणपती बाप्पा बजरंग बली की. तर म्हणजे चला जय. तर म्हणजे सर्व जोश मध्ये आहेत लोणावळ्यात जाऊसाठी. तर आता बघू 2 तास लागतील आमका लोणावळ्यात जाऊपर्यंत. तर जाऊया, चला लेट्स गो गाईज. भावी जिया सर्व मागे बसलेले आहेत. तर म्हणजे फायनली आम्ही आमच्या 20वा विला का येऊन पोचलो लोणावळ्या का. हो आमचा विला बघू शकता. हो बघा, लय ऐसपैसा मोठो. तुमका आमचो विलाचो टूर पण देतो. तर मंडळी 6 BHK विला आणि तो लयच मोठो हा, तुम्ही बघू शकता. हो बघा, लय म्हणजे लयच मोठो हा. आणि दुसरा म्हणजे ह्याचे रूम आहेत ते पण लय भारी आहेत आणि ते पण 6 बेडरूम आहेत. तर त्याचे आम्ही तुमका टूर देतो. चल भावीजिया चला, चलो गाईज. खाली रूम हा, तो त्याची टूर आम्ही देतो तुमका. तर मंडळी हो एक आहे रूम हा. आणि इकडे बाथरूम हा. जिया बाथरूमचं हे दे. आणि बाथ टफ हा मेन म्हणजे. आणि हे बघ बापरे, आणि एवढं मोठं हा ना बाथरूम, जबरदस्त एकदम. किती मोठं शॉवर, बापरे एवढं. हे बघा केवढं मोठे आहे ना रूम. एक रूम होय, एवढी मोठी जागा. हे बघा, झोपू पण शकतात 4 माणसं. आणि हे बाथ टफ आहे. हो बघा. तर चला मंडळी आपण आता नाही, आणि हे का ना स्विमिंग पूल पण हा लगेच लागूनच अटॅच. हो बघा, तुम्ही हैसून उघडलास, तुम्ही हैसून बाहेर इलास काय स्विमिंग पूल डायरेक्ट न्हाऊक जायचा. हा बघा, चला लवकर आपल्याला दाखवचे 6, रोज 1 किंवा 2 असतात. तर मंडळी आता आपण जाऊया दुसऱ्या रूममध्ये. एक रूम झाला
आणि आता आम्ही जातो दुसऱ्या रूममध्ये. पुई करताय हो. लाईट लावा. हे पण बाथटब आहे हो बघा, लय मोठं. आणि नाही हे का स्विमिंग पूल नाही. बेड पण जबर असा, कपडा. आणि हे का पण आहे सोन तुम्ही बाहेर स्विमिंग पूल का जाऊ शकता. हे बघा हा स्विमिंग पूल. हे 2 स्विमिंग पूलवाले आहात. तो बघ काय हे पडशील बाबा. तर चला मंडळी आता आपण जाऊया तिसऱ्या बेडरूमला. म्हणजे फर्स्ट फ्लोअरला जाणार आणि फर्स्ट फ्लोअरला 3 बेडरूम आहेत. तर ते तुमका आम्ही दाखवतो. चला तर मंडळी आता आम्ही येलो फर्स्ट फ्लोअर का. आणि फर्स्ट फ्लोअर का पहिला हे इकडे हे या गेम झोन हा. इंडोर गेम आहेत हे बघा. टेबल टेनिस. आणि हय बाल्कनी, भली मोठी बाल्कनी. बाप रे हे बाल्कनी बघ केवढी आहे ती मोठी. आणि खाली खेळूसाठी जागा. ही गाडी आमची हे लावलेली आहे. आणि खेळूसाठी पण लॉन आत आहे. आणि गॅलरी पण लय मोठी आहे बापरे. आणि ही खाली स्पेस आहे बघा, लय जागा. तर म्हणजे चला आता हे झालं. आता तिसरो बेडरूम दाखवतो. 2 तर झाल्यात. चला बाल्कनी लयच मोठी आहे बापरे. यांच्यानी सावतानी पण अडवून झाली रूम. ती आहे ना तुमची त्या साईडची. ओके आपण ओळख नाही करून दिलेली, ती नंतर ओळख करून देतो. चला हां हां चला. आता ही एक रूम घेतलेली आहे. ही 3 नंबर रूम आहे. ही पण लय मोठी रूम आहे. हे बघा ह्याच्यात पण बाथटब आहे तुम्ही बघू शकता असं बघा. आणि बाल्कनी आहे का पण. आणि ती पण लय मोठी बाल्कनी आहे. हे बघा स्विमिंग पूल आता आहे. चला जो आम्ही घेतलो तो तुमका दाखवतो. घांटड आहे. आणि ह्यो आम्ही घेतलं, मस्तच आहे एकदम. हे बघा. आणि हे का पण व्ह्यू आहे, स्विमिंग पूल व्ह्यू आहे. आणि बाल्कनी आहे. हे बघा डायरेक्ट खाली स्विमिंग पूल मध्ये तुम्ही जंप मारू शकता. हे बघा. चला हे किती झाले? 4 झाले ना. 5 आणि 6 अजून 2 आहेत. चला अजून एक हा. गॅलरी लय मोठी आहे का. हे बघा हे काय फ्रंट साईड हा, आम्ही बॅक साईडला. आणि ही बाल्कनी लय मोठी आहे. ही बघा बापरे. आणि फ्रंट साईड व्ह्यू आहे यांका. हे बघा. आणि आता टेरेसवर आहे म्हणजे 2nd फ्लोअरला. ते आपण जाऊया चला. आणि या टेरेसवर हायच रूम आहे तुम्ही बघू शकता. एक वाजलो. चला आता ह्या रूमची एक टूर देतो आम्ही तुम्हाला एकदम. लाईट बीट लावा काय ती. बापरे गॅलरी लय उंचावर इल्यासारखं वाटतं आता. हे बघा. आणि हे का पण स्विमिंग पूल आहे खाली. हो बघा खाली स्विमिंग पूल आहे. हो बघा पावसाळ्यात लय भारी वाटत असणार. हे बघा माउंटन व्ह्यू आहे एकदम. पण आपलं स्पेस आहे ना, आजूबाजू जागा पण आहे. हे बघा हे व्ह्यू आहे. हां बसला. आम्ही आता कलिंगड खाल्लं आणि आता थोड्याच वेळात आमचा जेवण येत. आणि हे आहे हे बघ टी व्ही केवढी आहे बापरे. ही टी व्ही एवढी मोठी आहे ना बापरे. म्हणजे आता व्हिडिओ छोटी वाटता. हे जी आहे उभी राहा इकडे. हे बघा जी आहे उभे राहले तर केवढी आहे ती बघा. आता लिंबू ज्यूस आहे इलो. आणि हय आता चिट्टी पाडवून 2 टीम बनवणार. हे बघा आता चिट्टीचं काम चालू आहे. आणि 2 टीम बनणार. आणि त्याच्यानंतर जेवणाचं होणार. आणि जेवल्यानंतर सर्व गेम्स वगैरे होतील. आणि जेवणाचं आहे चालू आहे. जेवण बनवतात आपण दाखवते तुम्हाला. हे एवढी मोठा आहे ना घर बापरे. हे बघा
ये किचन है, हमारे लिए इधर खाना बन रहा है. हे देखो. पूर्ण तामझाम एकदम आणि स्मेल एवढा भारी येतं डाळी बिळीचं तर एक नंबर अगदी. हे बघा मंडळी, तुम्ही सगळ्यांनी बघून ठेवा ही बी टीम हा. हे बी टीमचे चेहरे बघून ठेवा आणि ही ए टीम आणि यांच्यातच घमासान बिग बॉस रंगणार. बरोबर ना? तर चला ही एक टीम हा बी टीम आणि ए टीम. जोशमध्ये आहे ना सर्व? यस, जोश जोश. नाही आता गेम असतील ते 2 टीममध्ये खेळायचे, पण पहिलं जेवायचं. पुन्हा का अजून 10-15 मिनटं टाईम हा, त्यामुळे हे रील्स बनवतात सर्व लेडीज गँग आणि आमचे जेंट्स ते आज जाऊन बसले आहेत सर्व. मग ढोंबार घालतात का? तर म्हणजे आता जेवचो टाईम झालो आमचो आणि आमचा जेवण येला आणि हाय बच्चे कंपनी आहे जेव बसली. हे बघा जिया आहे जेव बसला आमचा. फायनली आता आमचा जेवण येला, बच्चे कंपनीचा तर जेवण झाला. दीपाला काय काय आहे सांगतो. पनीर टिक्का मसाला, जिरा राईस, डाळ, बटाट्याची भाजी, गोडी, सॅलड, लोणचा, चपाती. तर असा जेवण हा आणि आता आम्ही जेव बसतो. चला प्लेटी घ्या. दीपाली जेवता आता माझा पण ताट आहे वाढलेला, मी पण आता जेवण घेत आहे. येवा जेव. बच्चे कंपनीचा जेवण झाला, आता टी व्ही बघतं. लय वारं सुटला हे बघ, तुम्ही बघू शकतास आणि पूर्ण वातावरण थंडगार झाला आणि आता आमका जाऊचा होता पेवका. लय थंडी लागणार हा. तुम्ही बघू शकता वातावरण एकदम थंडगार झाला. तर म्हणजे पूर्ण वारं सुटलो तुम्ही बघू शकतास आणि वातावरण एकदम थंडगार झाला. हनुमान जयंती आहे आणि आम्ही इलो आणि दुसरा म्हणजे हनुमान जयंती असल्यामुळे सर्व आम्ही व्हेज जेवलो. दुपारी आम्ही व्हेज जेवलो आणि उद्या आणि रात्री पण आम्ही व्हेज जेवणार आहोत. तर चला आता आम्ही थोडेफार गेम खेळू. हा ते त्यांचा खेळणं पण सुरू झाला. हे बघा बॅडमिंटन खेळतात हे बघा आणि ही बाल्कनी आमची लयच मोठी आहे तुम्ही बघू शकतास आणि हे आहे खेळतात. त्याच्यानंतर आम्ही थोडे गेम वगैरे खेळू आणि नंतर स्विमिंगसाठी जाऊ. जिया पण आमचा आहे बघ. काय करता जिया? अरे अरे पकड़ते पुटा कोला पकड़ते. ये कोल है, दीवार है भैया. ये दीवार टूटी क्यों नहीं? ये कौन है? ते आउट है. वो तुम्ही तिकडे राहा. अरे अरे इकडे आहे. बस सही सही है सही है सही है. हाँ सब उधर ही है, सब उधर ही एक तरफ. हाँ सही है. वन स्टार्ट. पकड़ो गाइस. नहीं गाइस. पप्पा पप्पा धावा. पप्पा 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 धावा धावा. लवकर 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 धावा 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 धावा. बी टीम लूजर. हाँ ए टीम लूजर. बी टीम लूजर. गाइस इथे आमची एक पण टीम मेंबर पकडले नाही गेले. खूप चांगलं झालंय. आता आहे आमच्या ए टीमची टर्न. बी टीम हारेगी. देखते कौन हारते. आंटी का दिखाना कमाल. गाइस सारे बच्चे लोग इधर है. आउट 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 आउट. यार साखरी टोलली या लोकांनी. साखरी तुटली. साखरी तुटली. बाद में चाय छोटे छूटा था. रूल्स है ना, आप रूल्स तोड़ रहे हो. हाथ छोड़ना ही नहीं है. नाम ही है ना चैन. तो नहीं. आरोहीची मम्मी, माझी मम्मी आणि बाकी सगळे आउट आउट आउट. इथे सगळं आउट केलं. सगळं आउट केलं. आता गेम खेळून झाले आमचे. मग आता आम्ही पोहायला जाणार आहोत. पोहायला जायचं. पोहायला. चलो पोहायला जाऊया. स्विमिंग पूल आहे.
चला आता हे नाश्ता इलेलो हा तर त्याच्यात काय सँडविच दीपाली काय आहे कांदा भजी आणि सँडविच आणि चटणी चहा पण येतो चहा आहे गरमागरम. तर आता आम्ही खातो आणि नंतर डायरेक्ट स्विमिंग पूल होय ना खाल्यानंतर स्विमिंग पूल. तर मंडळी आमचा आता नाश्ता वगैरे झालेला आणि आता आम्ही रस्सी खेच करणार आहोत. रस्सी खेच नाही चादर खेच आम्ही खेळणार आहोत. ए टीम आणि बी टीम बघा चला. पप्पा ह्यावेळी तुम्ही जिंकायचं. जिंका चिका गाइस ए टीम इथे जिंदाबाद. ए टीम पप्पा अरे गाइस अरे पटा नको गाइस परत चीटिंग की है. चीटर पॉक. गाइस ए टीम जिंकली आहे. ए टीम जिंकलेली आहे. ये सर्व आम्ही आता स्विमिंग पूल का इलो पोसाठी. ए पाणी उडवू नको. पूलमध्ये न्हावून वगैरे आम्ही इलव पोहून इलव आणि आता कपडे वगैरे चेंज करून आम्ही जातो आता बार्बिक्यू पनीर खाऊ म्हणजे पनीर टिक्का आणि ते बनवणार आणि आमका देणार आणि ते आम्ही मस्तपैकी गरमागरम थयच खाणार. तर बाकीचे लोक तर बाकी सर्वजण इले तयारी करून पण ते रील्स वगैरे बनवतात आणि आम्ही आता थंय जाऊया पनीर खाऊ का. ह्यो हाय बसलो एकटोच टीव्ही बघत. काय करतास मासे भाजतास काय. पनीर मासे असते तर अजून मजा येईल असते. पनीर अजून शिजला नाही आताच टाकलेला. पनीर बार्बिक्यू हे आधी भारी आहे यांचं. पनीर बसायचं टिक्का आणि खायचं पनीर टिक्का. कॅप्सिकम नाही दिसत. या तुका काय हवं हे का प्रॉन्स असते तर खाल्या नसते जी प्रॉन्स असते तर एकदम मस्तपैकी हे करून टाकलं नसतं. प्रॉन्स असते तर मजा येईल. आम्ही घेऊन येऊ का होता डोंबिवलीस. हो आज या हनुमान हनुमान जयंती म्हणून जरा हे नाही ह्यांच्यानी पण चिकन दिलं असं बार्बिक्यू. हा हे चिकन पण असता पण आज हनुमान जयंती असल्यामुळे आम्ही सांगितलं की आमचा नॉनव्हेज नको व्हेजच हवा. खाली या बच्चे कंपनी बसा तिकडे बसा. पनीर टिक्का इला तुमचा मस्तपैकी पनीर टिक्का. टेबलावर बसा सगळ्यांना लाईन मध्ये बसा. हा टीव्ही बंद करा आता. ही कशी आहे टेस्ट चांगलाच ना. तर फायनली आता आमचा डिनर आहे इलेलो हा. तर आता काय काय हा तुम्हाला दाखवतोय. तर हया व्हेज बिर्याणी आणि हयात पनीर टिक्का. व्हेज बिर्याणी आहे आणि त्याच्याबरोबर हे पनीर टिक्का रायता आणि पुदिना चटणी. तर बघूया टेस्ट कशी आहे. आणि सगळे जेवतात कारण वाजले 10. लय वाजल्या. वाजले 10 वाजले ना. बच्चे कंपनी थई गेली आज जेव का. हे झालंच या जेवण जेवली पण बस. आता जेवल्यानंतर गेम्स आहेत ना. आमचं जेवण झाला आणि हा गेम सुरू झाले आणि कुंज आहे बाहेर गेलेलो हा. हे ठेवा आता परत 3च ठेवा परत एकदा. हे असं नाही करायचं. भावी बाहेर जिया बाहेर. शाबाश. गेम चालू झाला. म्हणजे आता लहान मुलांचं झालंय गेम. आता तोच बघूया कोण जिंकता. शाबाश.
दीपाली आता बाहेर गेली आणि आता ही चौघा रवली आहेत. मंडळी आमचा लेडीजचा गेम खेळून झाल्या. आता जेंट्सचं चालू आहे. हे काय कोण राहिला कोण एक आउट झालेला. आता 4 लांब लांब ठेवा. हे काय तिघे जण एकत्र चालतंय. अरे कोण गेला. हा चलो आता एक कमी करा. आता एकच ठेवा. चलो स्टार्ट करो त्रिणीता. पापा जीतने चाहिए. एक करने में लगाना चाहिए 2-2. हाँ देखते हम लोग के घर में आता है क्या उधर. ए वीक में जाते हैं. साला साला चलो चलो. नाही थांबलं नाही. ट्रॉफी आमच्याकडे दिली. एक गेम खेळून झालो आणि आता बलूनचा दुसरा गेम खेळणार. चला स्टार्ट करा. पीछे से जाना चाहिए. उसको निकालो. 2 हो गए उन लोग के. बहुत इजी हो गया है. तर आम्ही ए टीमचं झालं. आता बी टीम इलिया खेळूसाठी आणि त्याच्यात दीपालिया. शाबाश. रात्री 2 वाजेपर्यंत सर्व गेम वगैरे खेळून झोपू का आमका 2:30 वाजले आणि आता आम्ही 8 वाजता उठलो आणि ते आता आम्ही जातो स्विमिंग पूलात. म्हणजे 8 वाजता उठलो तरी पण आंघोळ नाही केलं तरी पण आता स्विमिंग पूल का जाऊसाठी 9 वाजल्यात. आता 9 वाजता आम्ही स्विमिंग पूल का जाणार. नंतर थैसून फोन वगैरे येणार, तयारी करणार, नाश्ता करणार. पण सध्या आता आम्ही जातो स्विमिंग पूल का. चला लेट्स गो. मंडळी आता ही गेली आहे स्विमिंग पूलच्या खाली. लक्ष तर नाही येणार. मंडळी बाकीचे सगळी झोपली आहेत. स्विमिंग करूचा होता म्हणून. कारण काल संध्याकाळी बहुतेक जणांनी स्विमिंग करून घेतल्या नाही. टाक पकड. अरे शाबाश. तो म्हणता मी पण येतो म्हणून. कुंज म्हणजे जिया आता स्विमिंग पूल मधून इला आणि हय बाथ टब मध्ये. जिया कसा वाटता. स्विमिंग पूल मध्ये चांगला वाटतं का हे चांगला वाटतं. स्विमिंग पूल मध्ये चांगला वाटतं. मग चल आता बाहेर ये. खोला का पाणी बुडशे ना जिया. तर म्हणजे आंघोळ पांघोळ आमची झाली आणि आता वाजले 10 आणि 10 वाजता आम्ही जातो नाश्ता करू. तर चला नाश्त्यात काय काय बघूया. लेट्स गो. चला. आणि सर्व पण इले आहात काय बघू. तर म्हणजे बच्चे कंपनी नाश्ता करू बसले आहेत. आता आम्ही पण नाश्ता करतो. दीपाली नाश्ता वाढता काय अंड्याची भुर्जी, फरसाण, मिसळ पाव, अंड्याची भुर्जी नाही भुर्जी पाव मिसळ पाव. ओके. तर आता सर्व इले आहेत. आता आम्ही नाश्ता सगळी नाश्ता करतात आहे सर आज. आणि बच्चे कंपनी नाही आहेत कारण बच्चे कंपनीचा झाला नाश्ता करून. मी काय घेतलं तर बघा. भुर्जी पाव, परत मिसळ, सॅलड, चपाती घेतलंय आणि चाय पण. कसा नाश्ता सांगितलाच ना सगळ्यांनी. एक नंबर. सगळे बिझी आहेत. खाऊ मध्ये बिझी आहेत. खाल्यानंतर गेम स्टार्ट करते. नंतर एनर्जी येत खाल्यानंतर. हा प्ले रूम आहे इंडोर गेम्स त्याच्यामध्ये. आणि ही नाश्ता करून येईल आणि आता खेळतं तर बरोबर काय निशाणं लावा. चुकलो भावी काय जमता काय ना लाव. हा अरे लावला. आणि जिया काय खेळताय सर. टेबल टेनिस आणि हे सर कॅरम खेळतात. बॉल खाई गेलो. हे आता कॅरम वगैरे खेळून
आता टेरेसवर येईल जाऊचा नावच म्हणत नाही हे जाऊचा नाही काय चला 12 वाजले 3-4 दिवस भीक मागूची लागा हे भावी काय म्हणता बघ 3-4 दिवस राहूया आहे तर मंडळी आता झाला पॅकिंग सर्व झाला गेली पण चेकआउट करतो आम्ही बॅग बिग भरलो ती आपली बॅग घेऊन गेली माझी पर्स राहिली टॉवेल त्यांचा जा तर चला आणि खरंच भारी होता आणि हा कसा आईस ना आईस पैस रूम बी मिळाला आईस पैस हे बघा जिया रेडी आहे सर बॅग घालून भावी खाली गेला सगळे बॅग लय मोठा आहे तर आता जाऊची वेळ झाली तरी पण हे आहे फुटबॉल खेळतात हे बघा आणि आमचे सर्व मोठे मंडळी क्रिकेट खेळतात ड्रायव्हर आमचे आहे झोपले हे बघा आता आम्ही निघू तर मंडळी आता दुपारचे 1 वाजल्यात आणि आम्ही सर्व सामान भरतो आणि आता निघूची तयारी करतो आता फायनली आम्ही डोंबिवलीत जाऊसाठी सर्व रवाना झालेले आहोत गणपती बाप्पा म्हणजे फायनली आम्ही आमच्या डोंबिवली घेऊन पोचलो आमच्या घराजवळ सर्व आमच्याच बिल्डिंगच्यात आणि ओळख करूची होती ती काही ओळख करून द्यायची तर मंडळी हे मोदी फॅमिली हे आमचे हे दीपाली ओळख करून दे ना ही मोदी फॅमिली म्हणजे ही बंगाली फॅमिली म्हणजे इकडे काय तो मेरा भारत महान त्याच्यानंतर ही रत्नागिरीची सावंत फॅमिली सावती नाही आणि हा कोकणी फॅमिली बंगाली फॅमिली कोकणी फॅमिली भोजपुरी फॅमिली त्रिपाठी आहेत हे UPचे आणि नंतर हे तेलुगू फॅमिली तेलुगू भोजपुरी कोकणी आणि बंगाली असा आमचा सर्व रंग भरलेले आहेत आमचे आणि खरंच लय मजा येईल तर आता आम्ही जेवणार आणि सिलेंडर पण इलेले आहेत म्हणजे डोंबिवली सिलेंडरची काय कमी नाही तर म्हणजे चला आता आम्ही जातो आता फ्रेश वगैरे होतो जेवतो आता वाजले आहेत 4 ना 4 वाजले चला बाय बाय